पुत्रं उदारं असूत यशोदा समजनी वल्लभ ततिरति मोदा कोपि उपनयति विविधं उपहारं धृत्यति कोपि जनो बहुवारम् कोपि मधुरम् उपगायति गीतं विकिरति कोपि स दधि नवनीतम् कोपि तनोति मनोरथपूर्तिं पश्यति कोपि सनातनमूर्तिं पश्यति कोपि सनातनमूर्तिं पश्यति कोपि सनातनमूर्तिम्। श्रीमद रूप गोस्वामी त्यांनी बरयले स्तवमाला तुलान गीतावली विभागाचे प्रथम पद आता प्रस्तुत केला। हे पद सांगील संदर्भ माता यशोदेनं एक दिव्य बालकाक जन्म दिला म्हणून गोपी गोपालक सक्कड आनंदारी संभ्रम पावताच। ते आनंदाचे आचरण कशी आशिले म्हळ्यारी ಕೆಲವು जनांनी उडगीरनी वंटिले, ಕೆಲವು जनांना नृत्य केले, गीत संगीत आणि ಕೆಲವು जनांन केल्यारी ಕೆಲವು जनांना धय आणि लोणी अंगारी फपुळे, ಕೆಲವು जनांना उदार जावन दान केल्यारी आणि ಕೆಲವು जनांनी तसले ते अद्भुत बालकाले दर्शन घेतले। हरे कृष्णा।